Hello dear friends, welcome to my YouTube channel Learn English with DJ. Friends, this video is made for Maharashtra State Board student of 10th class. In this video, we are going to see English workshop of the poem 1.3 Basket Full of Moonlight. Friends, ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक बटनला प्रेस करा आणि माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करायला मात्र विसरू नका. Let's begin with the English workshop of the poem Basket Full of Moonlight. Let's see the first question. Complete the following sentences with the help of the poem. कवितेच्या आधारे आपल्याला खालील दिलेले स्टेटमेंट कंप्लीट करायचे आहेत. A. The child wants to sow small moons of light from. या मुलाला लहान लहान चंद्राच्या बिया पेरायच्यात. कुठून पेरायच्यात ते आपल्याला कवितेच्या माध्यमातून शोधून इथे लिहायचं आहे. आन्सर द सिटी टू हिज विलेज. शहरापासून त्याच्या गावापर्यंत ऑन द साइड ऑफ द पाथ आणि रस्त्याच्या बाजूला त्याला या बिया पेरायच्या आहेत. बी आहे अकॉर्डिंग टू द चाइल्ड द रूट ऑफ हिज विलेज इज टफ अँड फुल ऑफ अँड द आन्सर इज स्नेक्स अँड स्कॉर्पियन्स. सी आहे द चाइल्ड वॉन्ट्स अ बास्केट फुल ऑफ मूनलाइट ऑन and the answer is lone. The child wants to light the dark route so that his answer father returns early. या पद्धतीने आपल्याला हा क्वेश्चन सॉल्व करायचा आहे. सेकंड क्वेश्चन आहे राईट डाऊन द डिस्क्रायबिंग वर्ड्स यूज्ड फॉर द फॉलोइंग नाउन्स. खाली 4 नाउन दिलेले आहेत आणि या नाउनला डिस्क्रायबिंग वर्ड्स आपल्याला पोएम मधून फाइंड आउट करायचे आहेत. फर्स्ट नाउन आहे मून्स आणि याच्यासाठीचं जे डिस्क्रायबिंग वर्ड आहे ते आहे स्मॉल. जर तुम्ही फर्स्ट क्वेश्चन मध्ये पाहिलं तर स्मॉल मून्स इथेच आपल्याला याचा आन्सर मिळत आहे. सेकंड आहे नाउन ते म्हणजे रूट. रूटसाठी आहे डार्क. याचाही आन्सर तुम्हाला क्वेश्चन नंबर फर्स्ट मधल्या डी मध्येच इथे मिळेल डार्क रूट. नेक्स्ट आहे विलेज. या नाउनसाठी जे डिस्क्रायबिंग वर्ड आहे ते आहे होल. पूर्ण विलेज असं पोएममध्ये दिलेलं आहे. अँड द लास्ट नाउन मॉर्निंग आणि याच्यासाठी डिस्क्रायबिंग वर्ड जो आहे तो आहे अर्ली मॉर्निंग. फ्रेंड्स, वी विल मूव फॉरवर्ड टू द नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 3. द चाइल्ड इन द पोएम वॉन्ट्स टू सॉल्व द प्रॉब्लेम ऑफ हिज विलेज. या पोएम मधला जो मुलगा आहे त्याला त्याच्या गावाकडचा प्रॉब्लेम सॉल्व करायचा आहे. हाऊ कॅन द चाइल्ड सॉल्व देम विथ द फॉलोइंग विशेष. खाली त्याच्या 2 इच्छा दिलेल्या आहेत आणि त्या इच्छा तो कसा सॉल्व करेल. आन्सर इन युअर नोटबुक. तुम्हाला तुमचं आन्सर तुमच्या नोटबुक मध्ये लिहायचं आहे. लेट्स सी द फर्स्ट विश. गिव्ह मी मूनलाइट. मला मूनलाइट द्या. बास्केटफुल और 2 बास्केटफुल. 1 बास्केट भरून किंवा 2 बास्केट भरून. विथ सीड्स ऑफ मूनलाइट. कशाने भरलेल्या पाहिजेत त्या बास्केट. तर मूनलाइटच्या सीडने त्या बास्केट भरलेल्या पाहिजेत. ही विश आहे त्या मुलाची. आणि आता आपल्याला तो प्रॉब्लेम तो या सीडच्या माध्यमातून कसा सॉल्व करू शकतो हे लिहायचं आहे. लेट्स सी द आन्सर. अकॉर्डिंग टू द अबोव लाईन द चाइल्ड विशेस फॉर द सीड ऑफ मूनलाइट. इट शोज द चाइल्ड्स डिझायर टू लाइट द डार्क पाथ टू हिज विलेज with a lot of moonlight. He wants to grow the moonlight so that it permanently solve the problem of villagers. B wish आहे I want to light the dark route so that my father returns early. Let's see the answer. According to the above line, the child wishes to make his father's journey easier and faster. He can, with the help of villagers, build good roads so that his father and other villagers can return safe and early to their village. या पद्धतीने आपल्याला आन्सर इथे लिहायचं आहे. We will move forward to the next question. Question number 4. Pick out and write the lines from the poem that prove the following. Father reaches home late after dark. या स्टेटमेंटला प्रूव्ह करणारी लाईन आपल्याला पोएम मधून फाइंड आउट करायची आहे. लेट्स सी द आन्सर. व्हेन माय फादर रिटर्न्स होम आय एम अस्लीप. जेव्हा माझे
वडील घरी येतात तेव्हा मी काय झालेलो असतो, झोपलेला असतो. सेकंड स्टेटमेंट दिलेलं आहे, इगर टू हिअर फेरी टेल्स फ्रॉम हिज फादर. मी उत्सुक आहे माझ्या वडिलांकडून फेरी टेल्स ऐकण्यासाठी. अँड द लाईन इज, आय टू वॉन्ट टू हिअर फेरी टेल्स अँड स्टोरीज फ्रॉम हिम. सी स्टेटमेंट आहे, रिमूव्ह डार्कनेस अँड ब्रिंग लाईट अमॉंग द डार्कर पाथ. अँड द लाईन इज, आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट सो दॅट माय फादर रिटर्न्स अर्ली. फिफ्थ क्वेश्चन आहे, राईट ॲज मेनी वर्ड्स ॲज यू कॅन युझिंग FUL ॲज सफिक्स. सफिक्स म्हणून FUL हे अल्फाबेट यूज करून आपल्याला वर्ड तयार करायचा आहे. फॉर एक्झाम्पल त्यांनी इथे दिलेलं आहे बास्केटफुल आणि बकेटफुल. जितके शक्य आहे तितके वर्ड आपल्याला इथे तयार करायचे आहेत. लेट्स सी, ब्युटिफुल, स्पूनफुल, हाऊसफुल, सक्सेसफुल, डिलाइटफुल, कलरफुल, माउथफुल, थँकफुल, बॅकफुल. या पद्धतीने इथे वर्ड मी मेन्शन केलेले आहेत. या व्यतिरिक्त जर तुम्हाला वर्ड येत असतील तेही तुम्ही इथे लिहू शकता. सिक्स्थ क्वेश्चन आहे, पिक आउट द एक्झाम्पल ऑफ ॲलिट्रेशन अँड रिपिटेशन फ्रॉम द पोएम. या पोएममध्ये 2 फिगर ऑफ स्पीच यूज केलेले आहेत. फर्स्ट आहे ॲलिट्रेशन आणि सेकंड रिपिटेशन. याचे एक्झाम्पल आपल्याला, त्या लाईन आपल्याला फाइंड आउट करायच्या आहेत. लेट सी फर्स्ट ॲलिट्रेशन. ॲलिट्रेशन ज्या लाईनमध्ये फिगर ऑफ स्पीच यूज केलेले आहेत त्या लाईन आहेत, ओ मून गिव्ह मी अ बास्केट फुल ऑफ मूनलाईट. सेकंड, द रूट इज टफ अँड फुल ऑफ स्नेक्स अँड स्कॉर्पियन्स. नेक्स्ट, आय वॉन्ट टू सो सीड्स ऑफ मूनलाईट ऑन द साइड ऑफ द पाथ. या 3 लाईनमध्ये ॲलिट्रेशन ही फिगर ऑफ स्पीच यूज केलेली आहे. लेट्स सी द एक्झाम्पल ऑफ रिपिटेशन. रिपिटेशन ही फिगर ऑफ स्पीच ज्या लाईनमध्ये यूज केलेली आहे ती आहे, आय वॉन्ट टू सो मेनी स्मॉल स्मॉल मून ऑफ लाईट. एकच लाईन आहे ज्याच्यामध्ये रिपिटेशन ही फिगर ऑफ स्पीच यूज केलेली आहे. नेक्स्ट वी विल मूव फॉरवर्ड टू द नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 7, राईट अँड ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम. फ्रेंड्स, ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम या कवितेचं जे आहे त्याचा सेपरेट व्हिडिओ मी तयार केलेला आहे. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन फाइंड आउट करू शकता, सर्च करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राईट अँड इमॅजिनरी लेटर टू द पोएम टू कन्व्हे युअर फिलिंग्स अबाउट इट. एक काल्पनिक पत्र चंद्राला लिहायचं आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या भावना त्याच्यापर्यंत पोहोचायच्या आहेत. डिस्कस अबाउट इट विथ युअर पार्टनर अँड ड्राफ्ट द लेटर युझिंग द पोएम ॲज अ बेसिस फॉर द लेटर. तुमच्या मित्राबरोबर चर्चा करायची आहे या पत्राविषयी आणि मग एक ड्राफ्ट तुम्हाला रेडी करायचा आहे. सपोर्टिंग पॉईंट्स, त्या लेटरमध्ये कुठले कुठले पॉईंट्स इन्क्लूड असायला पाहिजेत ते सपोर्टिंग पॉईंट्स इथे दिलेले आहेत. अ, साइन ऑफ ब्युटी. बी, सिम्बॉल ऑफ जॉय. सी, इनफायनाइट प्लेजर. अँड डी, अर्ग टू कंपोज पोएम, सॉंग्स, म्युझिक. चंद्राविषयीचे हे सगळे इथे आपल्याला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. चंद्र हा साइन ऑफ ब्युटी आहे, सिम्बॉल ऑफ जॉय आहे, इनफायनाइट प्लेजर तो आपल्याला देतो आणि कंपोज पोएम, सॉंग्स, म्युझिक. चंद्रावर खूप पोएम वगैरे तयार केलेले आहेत. या सगळ्या गोष्टी आपल्याला लेटरमध्ये मेन्शन करायच्या आहेत. फ्रेंड्स, लेटर रायटिंगचा सुद्धा सेपरेट व्हिडिओ मी तयार केलेला आहे आणि हे इमॅजिनरी जे लेटर आहे ते सुद्धा मी इथे दिलेलं आहे. लेट सी द फॉर्मॅट अँड इमॅजिनरी लेटर. ॲड्रेस जो लिहितो आहे त्याचा अभय पाटील, पॅनोरमा हिल्स, कांचनवाडी, औरंगाबाद. कधी लिहिलंय ते डेट 10 मे 2021. कुणाला लिहितोय आपण? डिअर मून. यू आर माय ग्रेट फ्रेंड इन डार्कनेस. आय नो वेन देर इज नो अदर सोर्सेस ऑफ लाईट ॲट नाईट. यू आर ऑलवेज देअर, ब्राईट अँड शायनिंग इन द स्काय. हा झाला फर्स्ट पॅरेग्राफ. सेकंड पॅरेग्राफ, you look so beautiful and because of you night like a bright yellow disk in the middle of the twinkling stars you spread. सेकंड पेजवर मी हा घेतलेला आहे. सेकंड पॅरेग्राफ रिमेनिंग, light and joy in the dark night, hence people consider you as a sign of beauty and symbol of joy. You gave
infinite pleasure to all in the darkness of night. You are inspiration to the poet to write songs and poems. Indeed, your place is unique in this universe. Dear moon, I request you to spark up the poet in me so that I too will compose a poem or song in your honor. Your lovingly अभय पाटील. या पद्धतीने आपल्याला इमॅजिनरी लेटर लिहायचं आहे. नेक्स्ट 9. Discuss with your friend, brother, sister, your classmate and write your list of wishes to make your village, town, city people happy. आता स्वतःच्या विश लिहायच्या, जसं त्या मुलाच्या या पोएम मध्ये विशेष आहेत तशाच पद्धतीच्या विश तुम्हाला लिहायचे आहे. यू कॅन यूज द फॉलोइंग वर्ड्स. त्या विश मध्ये हे वर्ड्स तुम्ही यूज करू शकता. वर्ड्स आहेत ग्रेट, विश, शेअर, टॉक, हेल्प, कोऑपरेट अँड कम्युनिकेट. Let's see the wish. First, I wish that all great people will be born in my village. Second आहे wish. I wish that all society people will cooperate with each other. Third आहे I wish that people in my village will share all the available resources. Next wish. I wish that people will help each other in every possible way. And the last, I wish that people in society talk and communicate among themselves regularly. या पद्धतीने मी इथे विश मेन्शन केलेले आहेत. या व्यतिरिक्त तुमची विश असेल तेही तुम्ही हे वर्ड यूज करून लिहू शकता. नेक्स्ट अँड द लास्ट, लेट्स कंपोज इमॅजिनरी पोएटिक लाईन्स. Encourage the student to discuss freely for composing lines. The discussion and composition of the creativity and imagination should be appreciated more. विद्यार्थ्यांना प्रेरणा द्यायची आहे, त्यांच्या कल्पनेचा विचार करायचा आहे आणि त्यांचं कौतुक करायचं आहे. लेट्स सी द इमॅजिनरी पोएम. सोईंग द सीड्स ऑफ मूनलाइट. आणि याच्या नेक्स्ट लाईन लिहिली आहे स्प्रेडिंग लाईट टू रिमूव्ह डार्कनेस. ट्रॅव्हलिंग अमॉंग स्टार्स इन अ गॅलेक्सी, क्लिनिंग डार्क क्लाउड्स फ्रॉम द स्काय. नेक्स्ट पेंटिंग द स्काय ऑरेंज. अँड द लास्ट हँगिंग द स्टार्स फ्रॉम द ट्रीज. फ्रेंड्स, this is what the English workshop of the poem. Thank you very much for being with DJ. You can follow us on Instagram, Telegram, Twitter, Facebook. You can search my YouTube channel by name Darasai Kashif. This channel is for English learners only. Thank you very much.